मी नाव घेते हा. केळीचा पान टरा टरा फाटला, केळीचा पान टरा टरा फाटला आणि प्रकाश पवारांचं नाव घेऊ मला कसा तरी वाटला. नाही तरी खाता असले तुझी लेख मिठी मुलगा माझ्या जिल्हे साहेब नाजर एक नाही पाहिजे जिल्हे लाभाड उठास म्हणून झाली लेख लाभाड झाली साहेब मी माफी माझ्या जिल्हे जास्त बोला जाय बोलल्यास तुझी जीव तुझ्या हातात देणं पाहिजे झाला घेगा लायक देणगी माफी माफी माझ्या पदार्थ घेगा. दारातले तुळशी गे पानान पान फुलशी पानान पान फुलशी. दारातले तुळशी गे पानान पान फुलशी पानान पान फुलशी. कपळाच्या कुंकुवासाठी किती नारी डुलशी किती नारी डुलशी. कपळाच्या कुंकुवासाठी किती नारी डुलशी किती नारी डुलशी. गळ्यातल्या मंगळसूत्रासाठी किती नारी डुलशी किती नारी डुलशी. गळ्यातल्या मंगळसूत्रासाठी किती नारी डुलशी किती नारी डुलशी. पायातल्या येणांसाठी किती नारी डुलशी किती नारी डुलशी. पायातल्या येणांसाठी किती नारी डुलशी किती नारी डुलशी. हातातले बांगड्यासाठी किती नारी डुलशी किती नारी डुलशी. हातातल्या बांगड्यांसाठी किती नारी डुलशी किती नारी डुलशी. ती खेळत रंगबाणी कृष्ण खेळत झऱ्याच्या पाण्यानी अंगडी कोणाच्या बाळानी. 32 सोळ्यात पाणी आणला बाई. आई बापाला सांगत होते देऊ नको मुंबईच्या ठोकाला देऊ नको मुंबईच्या ठोकाला. माझा नवरा गिरणवाला करीन कामाचा गुंटाळा कामाचा गुंटाळा. बायची रे आमची घुगडी घर घर नंदन नंदन चौकी चंदन पिंपळ बडाक लावो पिंपळ बडाक लावो. अष्टमीच्या दिवशी कृष्णा जन्म लावो कृष्णा जन्म लावो. कृष्णाचा गोळा सोन्याचा गोळा काय मी बोललो त्याला हो काय मी बोललो त्याला. बारीक शेला भऱ्याने गेला किती मी आवरू तिला हो किती मी आवरू तिला.
भावानी बहिणींच्या फुगड्याचा बाय पा उठून जा आमच्या फुगडेला रागा जाण्यातला आग्या आली गाडी तिकडे आली गाडी त्यांची लागली टक्कर प्रियाचा नवरा रानात लाडू काय ना तेवढा आम्ही बाई जातीच्या धनगरणी तुकडा खाणारणी आम्ही बाई जातीच्या धनगरणी शेळा तुकडा खाणारणी मोठ्या मोठ्या जंगलात राहणारणी शेळा तुकडा खाणारणी मोठ्या मोठ्या जंगलात राहणारणी शेळा तुकडा खाणारणी आम्ही बाई जातीच्या धनगरणी शेळा तुकडा खाणारणी पैशावर नाही सर काकावर नाही सर काप कोणी केला तर गवळणी के असं काय केला तर रेडूक वरी बाय वरी सड्या वैली वरी आमच्या गणोबाला सोन्याची धारी दुखते ओवा मागिते जोडून जा ओवा माझ्या लई दुखते पोळ्याचा दुष्काळ भारी माझ्या पोटात दणक्या मार सै बहुरला बहुरला चुलीतलो कोलतो तोच माझा चुलतो सै बहुरला बहुरला पडल्याची भाजी तीच माझी आजी सै बहुरला बहुरला
आम्ही दोघी मैत्रिणी हत्तीच्या कासा मारू पट्टीची का जख मारी मागे तो बाक मारी. पावसाळी गोंधळीला केळीचा पान लावते तसं माझं अंग लावते पान लावते तसं माझं अंग लावते. लवगे लवसाळी गोंधळीला लवसाळी गोंधळीला केळीचा बोंड लावते तसं माझं तोंड लावते. केळीचा बोंड लावते तसं माझा तोंड लावते. लवगे लवसाळी बस फुगडी पाय लंगडी पायाची माती जळान गेली तुझी माझी फुगडी रंगान गो सांभाळ आपला ढुंगान गो. अरली अरली वानगे सांबाराची सून सांबारानी अरवली अरंडा खाली दडवली. माझी लेक तुझ्या घरी दिली तिची बातमी घेऊ इल्ले काय गे मनी पाणी घी आणि चहा घी यांनी मनी पाणी घेतले चाय खाल्ले माझी लेक घरात दिसत नाही. काय गे तुझी लेक खय गेली तिचं माकाचं सांगून गेली नाहीच असा. एनी माझी लेक माझ्या घरी फिरक मी गे सोडली नाय तुझ्या घरी येऊन जिलान नेले तुका सांगान. काय गे माझो श्री सकाळी कामाक गेलो तेव्हा तुझी लेक पटल्यावर पळवून खय गेली तिचंच माकाच सांगून गेली नाहीच असा. एने माझी लेक मी गे चांगले तुका विराट गेली तुझं चिलप काय करता यांच्या माड्यात चढान चोरून शेळी नारळ काढता. काय गे तुझी लेक पाटाला खोका चोरून खाता दिलं गेले काय मला सांगता आणि दारू माडे खाता खाता असले तुझी लेक मिठी मुलगा माझ्या शिल्ले नायक नाटक नाही काय गे लाबाड उठास म्हणून झाली लेक लाबाड आली कारण मी माफी माझ्या लेक टाक बोला लय बोलस तुझी जीभ तुझ्या हातात देण काय गे झाला गे का लायक माफी माफी माझ्या पदार्थ गिरग
माझे लांबडे दुधाचे तांबडे एकदा गे वा उदारी एकदा गे उदारी. जावांच्या घोड्या पा पण आमचे घोडे जागा द्या नाही तर लाता द्या. बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या एक टिकली बुडाली गंगे जाऊन बुडाली. गंगेला लोडा भिजला माझा गोंडा गोंड्या खाली रुपाया भाऊ माझा शिकाया. चहा गरम बिस्किट नरम म्हणाली दोघो सात समुद्र गोडे सात समोर कारे सात समुद्राच्या पलीकडे सूर्य उगवल मैल. आणि रमेश गाडे यांचे नाव घेते सुनील घाटेगावकरांची बहीण. नमस्कार. चला चला नमस्कार नमस्कार. चला तर अशा प्रकारे निरोप घेतल्याने फुगड्यावाल्यानी आणि आम्ही पण आता चाललो झोपा. वाजलेत मॉप. चल घे जामसणकरनी पान खाऊन झाला. हा झाला. चला डबून येतंय मग तांबी होई तो कोणाचो आमचो की त्यांचो. चला मग.